मासे येणार होता. हा माहिती येतं. खायचंय, जाऊया पावडुको रात्री. तू चाललाय. थांबू, तू बोल मग थांबतो. या इयरचा पहिला पाऊस अँड हाऊ कोकण लुक्स लाईक इन मॉन्सून. सी सगळं हिरवं हिरवं झालं मस्त. आणि आमचा जायचा टाइम झाला आता. आणि असं निसर्ग होऊन जायची आता इच्छा नव्हतं, पण जावं लागेल यार शिमट्या मुंबईला. थांबू काय? आताच पाऊस पडायला चालू झालं. थांबू. मासे येणार होता. हा माहिती येतं. खायचंय, जाऊया पावडुको रात्री. तू चाललाय. थांबू, तू बोल मग थांबतो. हा म्हणजे आज उद्यापर्यंत पाऊस पडायला पाहिजे. पण तू मग शाळेत नाही जायचं उद्या. जा रे, जा. हे बघ, हिला कसं बांधतात माहिती आहे? हा हिला